नमस्ते. मी आज कैरीची चटणी दाखवते तुम्हाला. हिरवी कैरी असते ना आंब्याची, त्याची मी चटणी करते आता. हे त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे. ही कैरी आहे पाव किलो कैरी म्हणजे किती 3 नाही तर 4 येतात. त्याचे साल काढून अशी बारीक कापं काढून घ्यायची. साल काढायची पहिली आणि आतला पाटा काढून टाकायचा, म्हणजे अशी फोडी करून घ्यायची. त्याच्यासाठी ही मिरची, म्हणजे आपण पाव किलो करायला पाहिजे असं नाही, जेवढं तुम्हाला पाहिजे असेल तेवढे. एक कैरी घेतली असेल तर त्याला 2 नाही तर 3 मिरची, असे 2 नाही तर 3 मिरची घ्यायची. थोडेसे असे 2-3 पाकळे लसूणचे घ्यायचे. थोडंसं असं खोबरं घ्यायचं आणि थोडेसे एवढं शेंगदाणे घ्यायचे, म्हणजे आपल्याला आपण जसं बनवाल तसं. आता मी हे पाव किलोची तुम्हाला चटणी दाखवते आहे. त्याच्यासाठी हे सर्व असं एवढं लागणारं साहित्य आहे. हे आता 10-12 म्हणजे 10-12 जास्तच मिरची आहे. ही एवढी लसूण आहे आणि 1 वाटी खोबरं आहे, मीठ आणि थोडीशी चवीला साखर घेतली आहे आणि हे शेंगदाणे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना, सर्व बारीक करून घ्यायचे. हे सर्व एकत्र वाटायचं आहे बारीक करून. म्हणजे आपल्याला कसं जेवढी चटणी पाहिजे असेल ना तेवढं साहित्य घ्यायचं. एक कैरी असेल तर त्याला 2-3 पाकळ्या लसणीच्या घ्यायच्या. आता खोबरं नसेल तरी चालेल, शेंगदाणे घ्यायचे. हे सर्व असं घेतलं आहे. आता त्याच्यासाठी म्हणजे असं चवीला म्हणजे 1-1.5 चमचा मीठ घ्यायचं. मिठासाठी कसं मीठ टाकलं की जरा मस्त आंबट गोड चटणी लागते. आणि चवीला थोडीशी 1 चमचा 1.5 चमचा साखर घ्यायची. बघ अशी एवढी साखर घ्यायची. आता सगळं मिश्रण सगळं टाकून झालेलं आहे. आता हे थोडं एकदा असं बिना पाण्याचं जरा मिश्रण फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पाणी टाकून सगळं गरगरीत वाटून घ्यायचं. जसं आपण वाटतो ना त्या पद्धतीने वाटून घ्यायचं. बारीक चटणी करून द्यायची. ह्याला काय फोडणी द्यायची गरज नाही आहे. आपण 2-3 दिवस अशीच खाऊ शकतो. आता मी ही मिक्सरला लावून तुम्हाला दाखवते. हे बघा, ही अशी चटणी आहे ना, पाणी टाकून बारीक करून घ्यायची. हे बघा चटणी तयार झालेली आहे. आम्ही तुम्हाला वाटीत काढून दाखवते. हे आता प्लास्टिकच्या डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल आणि बाहेर ठेवली तरी पण चालेल. फ्रीजमध्ये ठेवली तर जास्त दिवस राहील. ही आपली चटणी, कैरीची चटणी आहे, एकदम रेडी तयार झालेली आहे. ही कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. चपाती भाकरी बरोबर, भाताबरोबर आणि टिफिनला सुद्धा नेऊ शकता सकाळची. चटणी कंप्लीट झाली आहे.